Dear students, all are welcomes to next chemistry lecture of basic analytical techniques. In last lecture, we just seen introduction for basic analytical techniques. आपण लास्ट लेक्चर मध्ये analytical techniques कोणत्या आहेत, पर्टिक्युलरली कोणत्या सबस्टन्स किंवा स्टेटसाठी वापरले जाते ते पाहिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये त्याचं इंट्रोडक्शन पाहिलेलं आहे की पर्टिक्युलरली जे सबस्टन्स असतात त्याचं प्युरिफिकेशन असेल किंवा त्याचं सेपरेशन असेल, त्याच्यामध्ये काही इतर सबस्टन्सेस प्रेझेंट असतील किंवा त्याच्यामध्ये काही इम्प्युरिटीज जर प्रेझेंट असतील तर त्या सेपरेट करण्यासाठी आपण हे अनालिटिकल टेक्निक्स यूज करतो. मग त्याच्यामध्ये फर्स्ट वन प्युरिफिकेशन ऑफ सॉलिड्स बाय सिंपल फिल्ट्रेशन मेथड. यामध्ये सॉलिड असेल त्याच्यामध्ये काही इम्प्युरिटीज प्रेझेंट असतील किंवा काही अदर मेटल्स असतील तर ते आपल्याला सेपरेट करायचे असतील किंवा इम्प्युरिटी त्या ठिकाणी आपल्याला रिमूव्ह करायचे असतील तर आपण सिंपल फिल्ट्रेशन मेथड त्या ठिकाणी यूज करू शकतो. त्याच्यामध्ये फिल्ट्रेशन under suction particularly used under suction. So this is the first method. Now students, we just move towards the next method of purification of solid or simply separation of solids. Crystallization method. Here two types, simple crystallization and second one fractional crystallization. First method, crystallization, particularly used for purification of solids. If there are some impurities present in given solid or other substances are present in given solid, then crystallization method is particularly used. And second one, fractional crystallization. If you have the mixture of two substances, then by using fractional crystallization we just separate them into single substances. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी पहिली मेथड जी असेल क्रिस्टलायझेशन, तर त्याच्यामध्ये त्या सबस्टन्समध्ये इतर काही इम्प्युरिटीज प्रेझेंट असतील तर त्या रिमूव्ह करण्यासाठी आपण सिंपल क्रिस्टलायझेशन मेथड यूज करतो. आणि दुसरी फ्रॅक्शनल क्रिस्टलायझेशन, त्यामध्ये एकापेक्षा जास्त मिक्सचरमध्ये एकापेक्षा जास्त सबस्टन्स जर असतील तर ते सबस्टन्स त्या मिक्सचरमधून सेपरेट करण्यासाठी फ्रॅक्शनल क्रिस्टलायझेशन मेथड यूज केली जाते. सो हाऊ दे आर युज्ड, व्हॉट आर द स्टेप्स इन गिवन crystallization method and fractional crystallization methods, and a simple example of this one. So just see in given diagram this process of crystallization. So simply first one I will just tell you about the apparatus particularly used for crystallization method. In figure आपण जर पाहिलं तर त्याच्यामध्ये एक बीकर त्या ठिकाणी आहे. त्या बीकरमध्ये सॉलिड दिलेला आहे, तो सोल्युबल सॉलिड इन सोल्युशन. त्या ठिकाणी हिटिंग केलेलं आहे. हिटिंग केल्यानंतर त्या ठिकाणी इट इज मोर सोल्युबल इन गिवन सॉल्वंट. सेकंड असेंब्ली जी आहे त्या ठिकाणी पर्टिक्युलरली क्रिस्टलायझेशन फिल्ट्रेशनची मेथड आहे आणि नंतर क्रिस्टलायझेशन त्याच्यामध्ये केलं जातं. त्या फिल्ट्रेशन मेथडमध्ये आपण पाहिलेले की सिंपल फिल्ट्रेशन मेथड सारखंच त्या ठिकाणी फिल्ट्रेशन आहे. त्या ठिकाणी फनेल आहे, त्या फनेलमध्ये फिल्टर पेपर त्या ठिकाणी इन्सर्ट केलेला आहे. ते फनेल त्या ठिकाणी आयर्न स्टँडला क्लॅम्प केलेला आहे, अडकवलेला आहे आणि खाली त्या ठिकाणी कंटेनर असेल किंवा कलेक्टर त्या ठिकाणी बिकर असेल की ज्याच्यामध्ये आपण फिल्टर त्या ठिकाणी कलेक्ट करू शकतो. आणि नेक्स्ट त्या ठिकाणी एक डिश दाखवलेली आहे, त्याला इव्हॅपोरेटिंग डिश असं म्हटलं जातं किंवा सिंपल डिश त्या ठिकाणी आपण यूज करतो. ते त्या ठिकाणी त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली प्रोसेस ऑफ इव्हॅपोरेशनसाठी त्या ठिकाणी ते डिश वापरली जाते आणि त्याच्यामध्ये आपल्याला ते प्युअर क्रिस्टल्स आपल्याला ऑब्टेन होतात. तर असे त्या ठिकाणी ही असेंब्ली आहे. सो व्हॉट आर द डिफरंट स्टेप्स, particularly when a crude solid is made of mainly one substance and has some impurities, then it is purified by simple crystallization method. जर त्याच्यामध्ये एकच सॉलिड सबस्टन्स असेल, crude means raw material of that particular solid substances. For example, if you take the example of NaCl, if it contains some impurities, एकच सबस्टन्स आहे आणि त्याच्यामध्ये काही इम्प्युरिटीज प्रेझेंट आहे, तर अशा वेळेला आपण हे सिंपल क्रिस्टलायझेशन प्रोसेस यूज करू शकतो. सो व्हॉट आर द स्टेप्स, देर आर मेन 4 steps. First one, preparation of saturated solution. Second, hot filtration.
third cooling of the filtrate, and fourth one filtration. So by these four processes we can separate the pure crystal from its raw material or raw solid from impurities. So how this process is going on? Simply say first step, preparation of saturated solution. A saturated solution is a solution which cannot dissolve additional quantity of solid. A saturated solution of the crude solid is prepared by boiling it in small but sufficient quantity of suitable solvent. And on doing so, main solids from an almost saturated solution, but the solution is not saturated with respect to the soluble impurities as they are in small portion. First we have to prepare a saturated solution. So what is saturated solution? First we say how solution is prepared. If you dissolve solute in given suitable solvent, then there is a formation of a solution. For example, NaCl. If you take NaCl, it is solute. If you dissolve it in water, water as a solvent, and there is formation of NaCl solution. मग याच्यामध्ये सॅच्युरेटेड सोल्युशन कसं करायचं? तर त्याच्यामध्ये जे NaCl सोल्यूट आपण ॲड करतो ते अशी त्या ठिकाणी इतक्यापर्यंत ॲड करायचं त्याचं पर्सेंटेज की फर्दर इट डज नॉट डिझॉल्व इन गिवन सॉल्वंट. म्हणजे त्याच्यामध्ये परत आपण त्या ठिकाणी एका पॉईंटला त्याच्यानंतर ते सोल्यूट त्या ठिकाणी त्याच्यामध्ये डिझॉल्व होणार नाही. आणि हे त्या ठिकाणी कसं करायचं? तर आपण ते सोल्युशन तयार करताना थोडीशी त्याला हीट दिली तर त्या ठिकाणी ते सोल्युशन काय होतं? त्या ठिकाणी इट बिकम्स मोर सॅच्युरेटेड. कारण इफ यू सप्लाय हीट देन द सोल्युबिलिटी गोज ऑन इन्क्रीजेस. तसं फर्स्ट पॉईंटमध्ये डायग्रॅमच्या त्या ठिकाणी लेफ्ट साईडला त्या ठिकाणी दिसतंय सोल्युबल सॉलिड इन सोल्युशन. त्या ठिकाणी हिटिंग आहे, बिकरला हिटिंग करतो आहे आणि त्याच्यामध्ये ते सोल्यूट डिझॉल्व करतो. मग त्या ठिकाणी त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सोल्यूट ॲड करायचं की त्याच्यानंतर असा एक पॉईंट येईल की त्याच्यानंतर ते सोल्यूट त्याच्यामध्ये डिझॉल्व होणार नाही. तो पॉईंट जो असेल तो इट इज कॉल्ड एज सॅच्युरेशन पॉईंट. आवर सोल्युशन इज कॉल्ड एज सॅच्युरेटेड सोल्युशन. आणि इम्प्युरिटीज काय राहणार आहे त्या ठिकाणी? दे आर नॉट सोल्युबल ऑर नॉट डिझॉल्व्ड इन गिवन solvent. So because they are in small amount. So this is the first step of crystallization method, that is preparation of saturated solution. Second, hot filtration. सेकंड मेथडमध्ये काय करायचं? आपण त्या ठिकाणी फर्स्ट मेथड जे सॅच्युरेटेड हॉट सॅच्युरेटेड सोल्युशन तयार केलेलं आहे ते हॉट कंडिशनमध्ये त्याच कंडिशनमध्ये फिल्ट्रेट करायचं. जे असेंब्ली असेल त्या असेंब्लीमध्ये काय करायचं आहे? जे सोल्युशन तयार झालेले आहे हॉट त्याच कंडिशनमध्ये क्विकली filtered while hot. Filtration under suction allows rapid filtration. Undissolved impurities get removed in the process as residue. म्हणजे आपण जर पाहिलं डायग्राममध्ये जो फनेल आहे त्या फनेलमध्ये हॉट कंडिशनमध्ये ते फिल्ट्रेट सोल्युशन, नॉट फिल्ट्रेट सोल्युशन, सॅच्युरेटेड सोल्युशन इज फिल्टर्ड और इफ वी अप्लाय सक्शन फॉर इट द प्रोसेस इज फास्ट वन. मग याच्यामध्ये प्रोसेस फास्ट होणार आहे आणि त्याच्यामधून काय होणार आहे? ते सोल्युशन असेल पास होणे आणि जे इम्प्युरिटीज आहेत ते इम्प्युरिटीज रिमेनिंग ऑन द फिल्टर पेपर ॲज अ रेसिड्यू. So third process, cooling of the filtrate. The hot filtrate is allowed to cool. Solubility of substance decreases with lowering of temperature. As the result, the filtrate becomes supersaturated with respect to the main dissolved solute. The excess quantity of dissolved solute comes out of the solution in the form of crystal. The dissolved impurities, however, do not supersaturate to the solution as the quantity is small. This continuing to stay in the solution in dissolved state even on cooling. The separated crystal are therefore free from soluble impurities. दुसऱ्या मेथडमध्ये काय झालेले आहे? इनसोल्युबल इम्प्युरिटीज त्याच्यामधून रिमूव्ह झालेले आहेत. फिल्टर पेपरवरती रेसिड्यूच्या फॉर्ममध्ये त्या ठिकाणी राहिलेले आहेत सोल्युबल इम्प्युरिटीज. मग हे त्या ठिकाणी काय झालं? आपल्याला फिल्ट्रेट ऑब्टेन झालं. मग ते काय करायचं आहे? कूल करायचं आहे. कूल केल्यानंतर काय होणार आहे? त्या ठिकाणी टेम्परेचर कमी झाली की सोल्युबिलिटी त्याची कमी होणार आहे. द सोल्युबिलिटी गोज ऑन डिक्रीजेस विथ लोअरिंग ऑफ टेम्परेचर. मग ते त्या ठिकाणी सुपर सॅच्युरेटेड होणार. सुपर सॅच्युरेटेड झाल्यामध्ये त्याच्यामध्ये जे त्या ठिकाणी सोल्यूट असतील इट कम्स इन इट्स मेन स्टेट दॅट इज इन सॉलिड. आणि त्या ठिकाणी काय होणार आहे? जे एक्सेस क्वांटिटीमध्ये आपण जे डिझॉल्व केलं होतं सोल्यूट ते त्याच्या सॉलिड त्या ठिकाणी क्रिस्टल, ते बिकर असतात त्या बिकरवरती आपल्याला ते क्रिस्टल्स त्या ठिकाणी फॉर्म झालेले पाहायला मिळतात.
किंवा त्याच्यामध्ये त्या सोल्युशनमध्ये. आणि जे डिझॉल्व इम्प्युरिटीज आहे, सोल्युबल इम्प्युरिटी त्या ठिकाणी काय राहतात, तशाच राहतात, ते रिमेन ॲज इट इज इन गिवन सोल्युशन. आणि त्या ठिकाणी ते क्रिस्टल्स त्या इम्प्युरिटीजपासून त्या ठिकाणी काय होतात. आणि लास्टला काय करायचं, त्याचं फिल्ट्रेशन करायचं. द क्रिस्टल्स ऑफ द प्युअर आर सेपरेटेड बाय फिल्ट्रेशन. द फिल्ट्रेट ऑप्टेन इज कॉल्ड एज मदर लिकर. द क्रिस्टल्स सो फॉर्म आर फ्री फ्रॉम सॉलिड. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी काय होईल, फिल्ट्रेशन केलं त्या ठिकाणी, परत एकदा फिल्ट्रेशन केल्यानंतर त्याच्यामध्ये जे सॉलिड्स असतील, सिंपल फिल्ट्रेशन, ते सॉलिड काय राहणार आहे त्या ठिकाणी, फिल्टर पेपरवरती राहणार आहे. आणि ते मदर लिकर जे असेल कंटेनिंग सम डिझॉल्व्ड इम्प्युरिटीज गोज इन टू द बिकर. आणि त्या ठिकाणी काय राहील, वरती फिल्टर पेपरवरती ते प्युअर सॉलिड्स असतील त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी द क्रिस्टल्स सो फॉर्म आर फ्री फ्रॉम सोल्युबल. फर्स्ट मेथडमध्ये हॉट फिल्ट्रेशनमध्ये सोल्युबल इम्प्युरिटीज, इनसोल्युबल इम्प्युरिटीज त्या ठिकाणी रिमूव्ह झाले असतील. आणि ह्याच्यामध्ये सोल्युबल इम्प्युरिटीज अलॉंग विथ सोल्युशन त्याच्याबरोबर ते गेलेलं असेल, त्याला काय म्हणायचं, मदर लिकर म्हणायचं. आणि वरती फिल्टर पेपरवरती त्या ठिकाणी ते क्रिस्टल्स त्या ठिकाणी राहिलेले सॉलिड क्रिस्टल्स, ते क्रिस्टल आपण बाजूला काढायचे त्या ठिकाणी आणि एखाद्या डिशमध्ये घ्यायचं आहे. क्रिस्टल्स ऑफ सोल्युबल सॉलिड दाखवलेले आहे बघा त्या ठिकाणी, प्रोसेस किंवा डायग्राममध्ये ते दाखवलेले आहेत. ते आपण काय करायचं, ड्राय करायचे. ड्राय केल्यानंतर आपल्याला प्युअर क्रिस्टल्स त्या ठिकाणी ऑब्टेन होणार आहे. So this is the process of crystallization. So there is a substance is purified by simply formation of crystals. So method is called as crystallization method. So in this, if we see the another point for this choice of the solvent, आपण जे सॉल्व्हंट त्या ठिकाणी जे सॉल्यूट डिझॉल्व करण्यासाठी सॉल्व्हंट यूज करतो तो कोणता असावा, त्याच्या कॅरेक्टरिस्टिक्स काय असावं, तर ते त्या ठिकाणी दिलेलं आहे. Particularly for crystallization methods, the solvent used here having following property. First one, the compound to be crystallized should be least or sparingly soluble in the solvent at room temperature but highly soluble at high temperature. म्हणजे त्याच्यामध्ये तो कमी टेम्परेचरला कमी सोल्युबल पाहिजे, परंतु जास्त टेम्परेचर आपण जर त्याचं इन्क्रीज केलं तर तो त्या ठिकाणी इट इज हायली सोल्युबल. सॉल्वंट शुड नॉट रिॲक्ट केमिकली विथ कंपाऊंड टू बी प्युरिफाईड. तो त्या ठिकाणी आपण जे कंपाऊंड किंवा सबस्टन्स घेतलेला आहे, केमिकल घेतलेला आहे, त्याच्याबरोबर तो केमिकली रिॲक्ट होता कामा नये, कारण त्या ठिकाणी दुसरंच त्या ठिकाणी केमिकल फॉर्मेशन. आणि थर्ड वन, सॉल्वंट शुड बी व्हॉलाटाईल सो दॅट इट कॅन बी रिमूव्ड इझिली. म्हणजे त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी फिल्ट्रेशन मेथड केल्यानंतर जे क्रिस्टल्स उरतात त्याच्यात जर काय सॉल्वंट असेल तर त्या ठिकाणी सॉल्वंट तो काय व्हायला पाहिजे, किंवा कुलिंग करतो आपण तिसऱ्या म्हणजे कूल करत असताना त्या ठिकाणी त्याच्यामधला सॉल्वंट तो लगेच काय व्हायला पाहिजे, इव्हॉपरेट व्हायला रूम टेम्परेचर. म्हणजे आपल्याला तिथं तो क्रिस्टल चांगल्या फॉर्ममध्ये मिळेल. किंवा जर त्याच्यामध्ये मोर लेस व्हॉलाटाईल असेल तर तो त्या ठिकाणी फिल्ट्रेट करून आपण फिल्ट्रेटवरती त्या ठिकाणी क्रिस्टल्स ऑब्टेन करू शकतो. पर्टिक्युलरली इथाइल अल्कोहोल, मिथाइल अल्कोहोल, ॲसिटोन, इथर एटसेट्रा ऑर कॉम्बिनेशन ऑफ दीज वन आर युज्ड ॲज सॉल्वंट्स फॉर क्रिस्टलायझेशन. आणि एक्झाम्पल त्या ठिकाणी NaClचं दिलेलं आहे, आपण पाहू शकता. त्या ठिकाणी NaCl त्या ठिकाणी ॲपरेटसुद्धा आहे, बिकर, ग्लास रॉड, फनेल, फिल्टर पेपर, स्टँड, इव्हॅपोरेटिंग डिश. तुम्हाला स्टार्टिंगला सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी बिकरमध्ये त्या ठिकाणी सोल्युशन तयार केलेलं आहे, त्याला हिटिंग दिलेलं आहे. त्याच्यानंतर ग्लास रॉडनं त्या ठिकाणी ते डिझॉल्व केलेलं आहे. फिल्टर फनेल आहे, त्याच्यामध्ये फिल्टर पेपर फिक्स केलेला आहे विथ सिम्पली जस्ट वॉटरनं त्या ठिकाणी काय करायचं आहे, त्याला थोडंसं वॉटर त्या ठिकाणी बोटानं हे लावायचं आहे. स्टँड आहे आणि इव्हॅपोरेटिंग डिश. आणि मटेरियल्स काय, इम्प्युअर मार्केट सॉल्ट्स ऑर मिक्सचर ऑफ सॉल्ट्स अँड फाईन सँड. प्रोसिजर आपण जे पाहिले त्या ठिकाणी, that take some water in beaker, add salt to the beaker and stir it to the glass rod, add more salt and stir, no more salt dissolve, that heat the solution, filter the hot solution, insoluble impurities first. म्हणजे पहिलं सॅच्युरेटेड सोल्युशन तयार करायचं NaClचं, त्याच्यानंतर हॉट फिल्ट्रेशन करायचं आहे. ते केल्यानंतर त्याच्यामध्ये इन्सॉल्युबल इम्प्युरिटीज रिमूव्ह होतील. देन which are collected on filter paper, then collect the filter in an evaporating dish and allow to cool करायचं आहे.
त्याच्यामध्ये क्रिस्टल्स फॉर्म होतं. क्रिस्टल्स ऑफ प्युअर सॉल्युबल विल सेपरेट लिव्हिंग सोल्युबल इम्प्युरिटीज इन द मदर लिकर. कूल केलं, क्रिस्टल्स फॉर्म होतात त्या ठिकाणी, त्या बिकरवरती आपण काढून घ्यायचे आहेत किंवा त्याच्यामध्ये अजून एकदा त्याचं फिल्ट्रेशन केलं तर ते काय होणार आहे, त्या फिल्टर पेपरवरती ते क्रिस्टल्स आपल्याला ऑप्टेन होतात आणि खाली मदर लिकर राहील की त्याच्यामध्ये सम सोल्युबल इम्प्युरिटीज आर प्रेझेंट इन मदर लिकर. फिल्टर सोल्युशन अँड कलेक्ट द क्रिस्टल्स ऑन द फिल्टर पेपर अँड ड्राय देम. आणि आपण हे केलं तर त्या ठिकाणी आपल्याला ते पर्टिक्युलरली क्रिस्टल्स त्या ठिकाणी ऑप्टेन होतील. आणि त्याचं दुसरं एक्झाम्पल आहे कॉपर सल्फेट. कॉपर सल्फेटसुद्धा आपण काय करू शकतो, त्याच्यामध्ये किंवा बेन्झॉइक ॲसिड असेल, बेन्झॉइक ॲसिड इन NaCl, कॉपर सल्फेट CuSO4 or benzoic acids, we can separate them by simple crystallization method by 4 processes or 4 steps. So this is the first method. So student, next one, fractional crystallization. First method, crystallization particularly used for purification of solids, that is NaCl, copper sulfate, etc. But if there are more than 2 substances present in given mixture, then particularly we have to separate them. First we have to separate them and again we have to purify it. स्टार्टिंगला आपल्याला ते सेपरेट करावे लागतील आणि त्याच्यानंतर त्याचं प्युरिफिकेशन करावं लागलं. सो पर्टिक्युलरली फ्रॅक्शनल क्रिस्टलायझेशन मेथड इज यूज्ड फॉर separation of 2 or more substances in a mixture. So how it is used? A simple method as crystallization. So fractional crystallization is a process wherein 2 or more soluble substances having wildly different solubilities in the same solvent at room temperature are separated by crystallization. Definition: fractional crystallization is a process where 2 or more soluble substances having different values of solubilities in the same solvent at room temperature they are separated by crystallization. म्हणजे इथं काय केलेलं आहे, त्यांची जी सोल्युबिलिटी प्रॉपर्टी आहे वेगवेगळ्या टेम्परेचरला किंवा त्याच्यामध्ये जास्त डिफरन्स असायला पाहिजे. म्हणजे 2 त्या ठिकाणी सबस्टन्स घेतले, फॉर एक्झाम्पल NaCl आणि कॉपर सल्फेटचं मिक्सचर घेतलं तर त्याच्यामध्ये त्यांची सोल्युबिलिटी असेल ॲट डिफरंट टेम्परेचर, इट हॅज डिफरंट व्हॅल्यूज. त्याच्यासाठी अशा वेळेला आपण काय करू शकतो, हे मेथड यूज करू शकतो. So what is the process? If you take mixture of 2 solids A and B are dissolved in suitable hot solvent to prepare a saturated solution, the saturated solution is filtered to remove dust particles and then allowed to cool. As the solution cools, the solute which is less soluble crystallizes out first. The crystals are filtered, washed with solvent and dried. The mother liquor is concentrated by the evaporating the solvent. The second solute crystallizes from the mother liquor. These crystals are filtered, often separated and प्युरिफाईड सेकंड कप. सिंपल मेथड आहे. 2 त्या ठिकाणी A and B सोल्यूट असतील, आपण सॅच्युरेटेड सोल्युशन करायचं आहे, त्याच्यामध्ये एक लेस सोल्युबल असेल, एक मोर सोल्युबल सॉल्वंट असेल, सोल्यूट असेल. स्टार्टिंगला सॅच्युरेटेड सोल्युशन झालं, हॉट फिल्ट्रेशन केलं, हॉट फिल्ट्रेशन केल्यानंतर त्याच्यामध्ये जे काय इन्सॉल्युबल इम्प्युरिटीज किंवा डस्ट पार्टिकल रिमूव्ह झाले. त्याच्यानंतर ते कूल करायचं, कूल केल्यानंतर त्याच्यामध्ये जे लेस सोल्युबल सोल्यूट असेल इट क्रिस्टलाइजेस आउट फर्स्ट. लक्षात घ्या, कमी सोल्युबल असेल तो क्रिस्टलाइजेस आउट होणार आहे. फिल्ट्रेट कूल करायचं आहे, त्याचे क्रिस्टल्स फॉर्म होतात, ते फिल्टर करायचं आहे तुम्हाला. त्या ठिकाणी फिल्टर पेपरवरती क्रिस्टल्स ऑप्टेन होतात, वॉश करून घ्यायचे आहे. मदर लिकरमध्ये सेकंड सोल्यूट असेल आणि सोल्युबल इम्प्युरिटीज. मग सेकंड सोल्यूट काय करायचं आहे, त्या ठिकाणी इव्हॅपोरेटिंग डिशमध्ये घ्यायचं आहे, त्याचं इव्हॅपोरेशन करायचं. इव्हॅपोरेशन केल्यानंतर त्याच्यातून सॉल्वंट निघून जाईल, इम्प्युरिटीज राहतील त्या ठिकाणी, सोल्युबल इम्प्युरिटीज असतील किंवा काही प्रमाणात सॉल्वंट असेल. फिल्टर करायचं आहे. फिल्टर केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला त्या मदर लिकरमध्ये डिझॉल्व इम्प्युरिटीज त्या ठिकाणी काय होतील, रिमूव्ह होतील आणि वरती फिल्टर पेपरवरती त्या ठिकाणी तो प्युअर क्रिस्टल, सेकंड प्युअर क्रिस्टल त्या ठिकाणी ऑप्टेन होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तो ड्राईड करून त्या ठिकाणी अजून ते प्युअर सॉल्वंटनं वॉश करून घ्यायचं आहे त्या ठिकाणी आणि तुम्हाला ते ऑप्टेन होणार आहे. सो दिस इज द सेकंड मेथड पर्टिक्युलरली यूज्ड फॉर प्युरिफिकेशन अँड सेपरेशन ऑफ द substances, that crystallization and fractional crystallization. So remaining will distillation and solvent extraction. We will see these methods in next
units. Thank you joining for this lecture.